त्यांना रिस्पॉन्सिबिलिटी येते, कारण तुम्ही एवढ्या लोकांना घेऊन जातात, तुम्ही तुमचा जीव धोक्यात टाकतायत, प्लस तुम्हाला जे घेऊन जात आहेत त्यांचं पण तिथे थोडा एक तो वेगळाच एपिसोड आहे. आजकाल आपण जे बघतो की कमर्शियल ग्रुप्स खूप वाढले आहेत आणि जो तो उठतो आजकाल 4 ट्रेक्स करतो आणि त्यांना वाटतं की आपण लीड करू शकतो. सो दे स्टार्ट ॲडव्हर्टायझिंग ऑन इंस्टाग्राम अँड टेकिंग आउट पीपल फॉर द ट्रेक्स. सो तुला काय वाटतं, लाईक ॲज कम्पेअर्ड टू 10 years बॅक or 15 years बॅक, ज्या वेळेला आपण ट्रेकिंग करायचो आणि आज जे कमर्शियल ट्रेकिंग सह्याद्रीमध्ये एवढं वाढलं आहे, सो व्हॉट डिफरन्स डू यू मेजरली सी इन दॅट? माझं असं ओपिनियन असं नाही आहे, पण मला असं वाटतं की आता कमर्शलायझेशन खूप झालं आहे, मास कमर्शलायझेशन ॲज इन आउटडोअर्समध्ये लोकांनी यायला पाहिजे. म्हणजे जसं मी म्हटलं, कम्फर्ट झोनमधून बाहेर आलं का तुम्हाला भरपूर शिकायला मिळतं, अँड आउटडोअर्स इज अ ग्रेट टीचर. त्यामुळे लोकांना ही अपॉर्च्युनिटी मिळते आहे, ती ग्रेट आहे, पण ते त्याच्याबरोबर एक रिस्पॉन्सिबिलिटी येते. म्हणजे जे घेऊन जातात त्यांना रिस्पॉन्सिबिलिटी येते, कारण तुम्ही एवढ्या लोकांना घेऊन जातात, तर ते कसं त्यांना आउटडोअर्समध्ये नेचरमध्ये त्यांनी दे हॅव टू ॲक्ट किंवा बिहेव, ते कदाचित मग लोकांना नाही होत. त्यामुळेच तर भरपूर ठिकाणी आपल्याला कचरा पण दिसतो, प्लॅस्टिक बॉटल्स दिसतात. खूप खूप लोक यायला लागली तर, आणि प्लस आधी कसं एक वेगळी मजा असायची. हे वेगळं आहे थोडंसं टॉपिक, पण जसं आपण ट्रेननी जायचो, ST मधून जायचो, चालत जायचो, हिच हायकिंग करायचो, ती एक वेगळीच मजा होती. आता आपण काय गाड्या करतो आणि बेस विलेजपर्यंत जातो. तर तो एक चेंज आहे. बट मी म्हणेन तेव्हा पण रिस्पॉन्सिबिलिटी होती कुठच्याही ग्रुपची, आणि आताही रिस्पॉन्सिबिलिटी, इवन इफ यू वॉन्ट टू टेक पीपल आउट, ती रिस्पॉन्सिबिलिटी माहिती हवी. आणि ते जो तुमचा क्लायंट आहे, जो येतो तुमच्याबरोबर ट्रेक करायला, त्याच्यापर्यंत यायला म्हणजे समजायला पाहिजे त्यांनी कसं बिहेव करायचं. एवढंच माझं म्हणणं आहे. कारण अगेन आउटडोअर्स हा सगळ्यांना एक एक्सपिरियन्स मिळायला पाहिजे. तर लोक करतायत, चांगलं आहे. पण हां, एक गोष्ट आहे की खूप जणांना खूप हे ग्लॅमरस पण वाटतं की तुम्ही ॲक्च्युली हायकिंग करताय, तुम्ही म्हणजे जरा रॉक्स चढतायत, आणि म्हणजे तसं, आणि मग ते इट इज मोर ऑफ अ सोशल मीडियावर टाकण्याचं मटेरियल मिळतं त्यांना. हां, मग त्याच्यामध्ये कधी कधी सेल्फी घेणं हे ते, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट्स पण खूप झालेले आहेत. आणि मेनली त्यांचा फोकस तोच असतो की ट्रेकवर ॲक्च्युअली तो ट्रेक एक्सपिरियन्स करण्यापेक्षा तिथे जाऊन फोटोज काढायचे, रील्स बनवायचे आहेत, सोशल मीडियावर हाईप करायचे की मी इथे जाऊन आलो, जाऊन आली, हे हां, त्यामुळे तिथे पण एक प्रत्येकाची अगेन रिस्पॉन्सिबिलिटी. तुम्ही तुमचा जीव धोक्यात टाकतायत, प्लस तुम्हाला जे घेऊन जात आहेत त्यांचं पण म्हणजे हे धोक्यात येतं ना. त्यामुळे ती पण एक रिस्पॉन्सिबिलिटी जी लोक नीट पार नाही पाडत. पण ॲक्च्युली तसं बघितलं ना तर ॲटलिस्ट म्हणजे लाईक इन हिमालयाज यू हॅव दॅट माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट, वेअर म्हणजे इव्हन त्यांच्या पोर्टर्स आणि गाईडसाठी पण त्यांचं असोसिएशन आहे. बट तसं सह्याद्रीमध्ये अजून तरी तसं काही नाही आहे की वेअर यू हॅव अन ऑर्गनाइज्ड टीम की ज्यांच्यावरती तुम्ही रिलाय करू शकता. सो लाईक एव्हरीबडी इज ऑन देअर ओन अँड दे कॅन डू इट ॲज पर देअर कॅपॅसिटी. तर तो पण एक आय थिंक दर इज समथिंग दॅट वी सी. म्हणजे तू म्हणतोय असं इन्स्टिट्यूट नाहीये असं म्हणतो? एक्झॅक्टली. वी डोंट हॅव एनी, नॉट जस्ट अन इन्स्टिट्यूट बट एनी लाईक. पण मला नक्की माहित नाही, पण मी असं ऐकून आहे की पुण्यामध्ये एक ग्रुप आहे जो असे कोर्स सारखं ऑर्गनाईज करतात. अच्छा. तर मी तुला सांगेन, मी जरा फाइंड आउट करून तुला सांगेन. चालेल. हां, आणि दुसरी गोष्ट अजून एक काय होतं माहिती आहे, हे जे जसं तू म्हणतोय जे कमर्शलायझेशन झालंय की खूप ग्रुप्स ट्रेक्स घेऊन जातात, तेव्हा काय होतं, खूप जणांना माहीत नसतं ॲक्च्युअल ते कशात व्हॉट दे आर गेटिंग इन टू. खूप जण जे हिमालयात पण जातात की त्यांनी लोकल लेवलवर इथे ट्रेक्स केले नाही, आणि सरळ ती लोक हिमालयात जातात जिथे त्यांना ऑल्टिट्यूडचा त्रास होतो, आणि म्हणजे त्यांना काहीच आयडिया नसते की आपण हे करू शकतो नाही करू शकतो. त्यामुळे मला असं वाटतं एक त्यांनी
एकदम असे जम्प घ्यायच्या आधी लोकल थोडं इझी, इवन हिमालयात केलं तरी चालेल, पण इझी हे करा. एकदम जे लोक मोठ्या ट्रेकसाठी साइन अप करतात आणि जे ट्रेक्स घेऊन जातात त्यांनाही माहीत नसतं हे ह्यांची काय कपॅसिटी, त्यांनी काय केलंय, तरी विचारतात. म्हणजे काही विचारतात, काहींचं मला माहित नाहीये. पण मला असं वाटतं तिथे पण असे ऍक्सिडेंट झालेले आहेत की लोकांना ऑल्टिट्यूडचा त्रास हा कोणालाही होऊ शकतो, पण मग थोडासा एक सराव असलेला बरा असतो. कारण मग तुम्ही तुमची लाईफ जसं म्हणतात ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी प्लस द वन हू इज टेकिंग यू त्यांची ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे. इनफॅक्ट नॉट ओनली इन हिमालयाज, आय थिंक सह्याद्रीमध्ये पण ते ॲप्लिकेबल आहे जे तू बोलतेस. बिकॉज ते हल्ली रिसेंटली मी रील बघितलेली आणि अशा आय थिंक पोस्ट होत असतात की देर वॉज अ गर्ल, शी वॉज इन टू रॉक क्लाइम्बिंग. ती घाबरलेली, अत्यंत म्हणजे अक्षरशः घाबरलेली की तिला हात सोडवत नाही आहे, तिला खालती उतरवत नाही आहे रॅपलिंगमध्ये. इनफॅक्ट ॲक्च्युली रॅपलिंग इज क्वाईट इझी ॲज कम्पेअर्ड टू रॉक क्लाइम्बिंग, बट रॅपलिंगमध्ये पण ती अत्यंत म्हणजे म्हणतात ना तिला श्वास घ्यायला जमत नाही आहे वगैरे, अशी ती एवढी घाबरलेली. सो दॅट मीन्स शी वॉज नॉट प्रिपेअर्ड फॉर वॉट शी वॉज ॲक्च्युली गोईंग फॉर. जसं तू म्हणाल ना की तिला स्वतःला आयडिया नव्हती की ती काय करणार आहे. मग अशा लोकांना आयडियली तुम्ही एनरोल करतानाच विचारलं पाहिजेत की तुम्हाला आधीचा काही अनुभव आहे का, की आर यू रिअली प्रिपेअर्ड फॉर सच ॲक्टिव्हिटीज रादर दॅन जस्ट सायनिंग अप गोइंग देअर. त्याच्यात काय म्हणजे जोपर्यंत तुम्ही तो एक्सपिरियन्स नाही करणार तुम्हाला माहीतच नसणार ना तुम्ही व्हॉट आर यू गेटिंग इन टू. पण एक बेसिक आयडिया तरी असली पाहिजे. मला असं वाटतं तिच्याकडे असं बघून वाटत होतं की तिला माहितीच नाही की ती काय करणार आहे तिकडे. सडनली लाईक सांगितलं आता रॅपल करायचं आहे. सो तिची रिॲक्शन तशी होती. मग त्याच्यावरती मग व्हिडिओ बनवून ते लोक पोस्ट करून दाखवत आहेत. सो पण का करत होते ते पोस्ट? मला ते पण खूप असं हे विचित्र वाटतं की एखाद्याला मॉक का करावं असं. की ठीक आहे तिला नाही जमत आहे, पहिली गोष्ट तर मग तुम्ही तिला घेऊनच जाऊ नका. बिकॉज इट डझंट लुक गुड की ठीक आहे आपण अननोन लोकांवर आपण फक्त बघितलं सोडून दिलं. तिच्या ओळखीतली लोक, तिचे नातेवाईक, फ्रेंड्स वगैरे जे बघून तर मग दॅट विल बी इवन मच मोर इम्पॅक्टफुल फॉर हर. दॅट्स व्हॉट आय फील. सो तो पण एक ॲस्पेक्ट आहे जिथे आजकाल असे पण व्हिडिओज बनवले जातात जिथे लोकांच्या चुका, लोकांचे असे म्हणतात ना हे म्हणजे बघ ट्रायल अँड एरर असतंच. पण माझं जे म्हणणं आहे, मी बोलते मोठे जे ट्रेक्स करतात ते जिथे तुम्ही म्हणजे असे 4-5 दिवस 6-7 दिवस डोंगरात आहात आणि जिथे खूप म्हणजे इट इज काय म्हणतात डिमांडिंग ट्रेक. म्हणजे तुम्हाला भरपूर चालणं आहे, वजन उचलून चालणं आहे की तुम्ही, आणि तसं कधीच काहीच नाही केलं आणि तुम्ही उठून जर ट्रेकिंगला गेला बिकॉज यू हॅव कमर्शियलाइज, यू हॅव मार्केटेड दॅट वे दॅट द पर्सन इज लाईक एंटाइज टू ही फाउंड इट एंटायसिंग टू गो अँड हाईक विथ देम, विच इज अ गुड थॉट की त्याला करावंसं वाटलं, तिला किंवा त्याला करावंसं वाटलं. पण जे ॲब्सल्यूट बिगनरनी एकदम हाय लेवल ट्रेक करणं, मग त्याला तो त्रास होऊ शकतो ना. त्यामुळे थोडंसं लोकल लेवलवर करू शकतात आणि मग दे कॅन अटेम्प्ट फॉर अ बिगर ट्रेक. सो अकॉर्डिंग टू यू जे आपण अशा मोठ्या ट्रेक्सवरती वगैरे जातो त्यासाठी काय प्रिपरेशन्स गरजेचे असतात? प्रिपरेशन म्हणजे तुमचं स्टॅमिना, तुमचं एन्ड्युरन्स, या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. आणि प्लस नुसतं चालायचं नाही ना, तुम्हाला थोडंफार जर तुमच्याकडे पोर्टर किंवा म्युल्स आणि असतील तर तुमचं सामान त्याच्यावर जाईल. म्हणजे नॉट एव्हरी ट्रेक हॅज दॅट फॅसिलिटी, पण कधी कधी तुम्हाला स्वतःचं सामान पण उचलून चालायची सवय आणि मेन म्हणजे अपहिल जाणं. कारण अपहिल कुठच्या टाईपचं ग्रेडियंट आपल्याला नाही माहिती, कसं ग्रॅज्युअल असेल ग्रेडियंट किंवा एकदम स्टीप क्लाइंब पण असू शकतं, जसं येईल तसं. तर तुम्हाला तुमचं स्टॅमिना, एन्ड्युरन्स, ब्रीदिंगवर तुम्हाला प्रॅक्टिस, तुम्ही कंट्रोल कसं करतात ते अजून एक शिकून जाऊ शकतात. कारण तेन्झिंग नॉर्गे ना कोणीतरी विचारलेलं, मी असं वाचलेलं की तुम्ही कधीच थांबत नाही, म्हणजे असं ब्रेकच नाही घेत, तर कसं काय तुम्हाला जमतं? तर ते म्हणाले मी ब्रीदिंग अशा ह्यानी सेट केलं आहे, म्हणजे मी कंट्रोल करतो की आय रेस्ट वाईल आय ब्रीद अँड आय वॉक दॅट वे. म्हणजे ते त्या लेवलवर त्यांनी ते स्वतःला
स्वतःची बॉडी आणि ब्रीदिंग ॲडजस्ट केलं आहे की त्यांना ब्रेक्स घ्यायची गरजच नाही वाटत. तर मग तसं ब्रीदिंगवर आणि मलाही अजूनही मी आय एम अ स्लो हायकर, त्यामुळे मी माझ्या पेसवर क्लाइंब करून जाते आणि प्रत्येक वेळी ट्रेक्सच्या आधी प्रॅक्टिस ट्रेन करायला गरजेचं आहे. तर तुम्ही इधर रनिंग करू शकता, तुम्ही सायकलिंग करू शकता, वॉकिंग, ब्रिस्क वॉकिंग, वजन घेऊन स्टेप्स, पायऱ्या चढू शकतात. तर या अशा गोष्टी आहेत ज्या मला असं वाटतं प्रत्येक ट्रेकच्या आधी केलेलं जरुरी आहे. ओके. आणि म्हटलं तुला असे कधी काय अनुभव आलेत किंवा तुझ्या ग्रुपमध्ये ट्रेक्स करताना तू कधी कोणाला बघितलं असं लाईक ही स्ट्रगलिंग काही? हो, म्हणजे मी स्वतःही स्ट्रगल केलेलं आहे ट्रेक्समध्ये. मला आठवतं स्टोक कांगरीला गेलेली मी 2012मध्ये. तेव्हा आम्ही स्टोक कांगरीचं कसं आहे, इट्स अ ट्रेकिंग एक्सपिडिशन. तर बेस कॅम्पनंतर देर इज नो ABC म्हणजे ॲडव्हान्स बेस कॅम्प असा नाही आहे. सरळ समिट पोस्ट आहे आणि तुम्ही समिट आणि 16,000वर बेस कॅम्प आहे आणि 20,000चा तो पीक आहे. तर तुम्ही तेवढं समिट पुश करून जातात आणि तुम्ही रात्री निघतात. म्हणजे आम्ही जेव्हा गेलेलो आम्ही रात्री 1 वाजता निघालेलो आणि सो यू स्टार्ट अँड मग तो एक मोठा म्हणजे 70 डिग्रीचा क्लाइम आहे, असा ऑलमोस्ट 60-70 डिग्रीचा कंटिन्युअस क्लाइम आहे, म्हणजे ग्लेसियर आणि क्रॉस केल्यानंतर. तर तिथे मला काय झालं की पाणी कमी पिलं गेलं माझं आणि थंडी होती, त्यामुळे माझा जो ब्लॅडरचा जो पाईप होता त्याच्यामधलं पाणी पूर्ण फ्रीज झालं. त्यामुळे मला पाणी पण पिता आलं नाही आणि मग वरती 1 वाजता निघाल्यामुळे सकाळी ऑलमोस्ट 5-6ला तुम्ही सूर्योदय होतोय आणि तुम्ही पण चढताय, तुम्हाला दिसतोय सूर्य पण वरती येताना. तो खूपच छान हे होतं, पण माझी हालत खराब झालेली तेव्हा कारण आय वॉज फीलिंग व्हेरी लो ऑन एनर्जी आणि मला म्हणजे हळूहळू, कारण तुम्हाला असे बारीक बारीक टॉर्चेस दिसत आहेत. लोक म्हणजे असं म्हणजे तू स्वतःला सांगते तिथपर्यंत जायचं आहे, मग तिथे पोचल्यावर अजून वर जायचं आहे. तर असं करता 19,000च्या जिथे शोल्डर चालू होतो तर 19,000 फीटपर्यंत आहे तो आणि तिकडनं परत 1,000 फूटचं लास्ट हे आहे क्लाइम टुवर्ड्स द समिट. तर मी त्या शोल्डरपर्यंत पोचली आणि तिथे थोडा एक तो वेगळाच एपिसोड आहे. मग मी तिथे मला त्रास होत होता कारण मला असं खूप आतमध्ये असं डिहायड्रेशन फील होत होतं आणि थोडंसं मे बी डोकं दुखत होतं. मला आता इतकं आठवत नाही, पण आय रिमेंबर की मी डिसाईड केलं की मला पुढे नाही जायचं आहे, मी इकडनंच रिटर्न, कारण माझ्यावर अजून पण काही लोक होते जे रिटर्न जाणार होते आणि काही जण पुढे गेलेले. तर खालती उतरताना मग मला थोडंसं वॉमिटिंग झालं आणि म्हणजे ते झाल्यानंतर मला बेटर वाटलं. तर तो एक त्रास, जेव्हा पाणी आपण जेव्हा हायड्रेट नाही करत स्वतःला, तर ते खूप इम्पॉर्टंट आहे ट्रेकिंग करताना. यू हॅव टू सिप वॉटर ऑल द टाईम, कीप हायड्रेटिंग युअरसेल्फ. जे आपण कधी कधी विसरतो, कधीतरी म्हणजे ब्लॅडर नसेल, आता माझ्याकडे ब्लॅडर असून पण प्रॉब्लेम झाला, किंवा बॉटलमध्ये असेल तर मग आपल्याला असं विचार करतो, अरे कोण काढणार बॅग आणि इट विल स्लो मी डाऊन, अरे माझी लोक पुढे जातील, बॉटल कोण. तर ते एक लक्षात ठेवायला पाहिजे की कीप सिपिंग वॉटर, आणि तुमच्याकडे काही असेल खायला ड्रायफ्रूट्स किंवा असं काय, तर ते ऑल्सो कीप निबलिंग ऑन इट, त्यांनी फरक पडतो. सह्याद्रीत कधी असं काही डिहायड्रेशन वगैरे? सह्याद्रीत डिहायड्रेशन आणि पण झालंय, पण तो एक वेगळं हे आहे, कारण मला ते माहीत नव्हतं की मला मायग्रेन आहे. त्यामुळे मला प्रत्येक ट्रेकनंतर त्रास व्हायचा, म्हणजे डोकं दुखायचं. एंड ऑफ द ट्रेक जेव्हा आपण परतायचो घरी येण्यासाठी, गाडीमध्ये मला असं फील व्हायचं, डोकं दुखायचं. मग मला असं वॉमिटिंगसारखं फील व्हायचं आणि जोपर्यंत ते बाहेर नाही यायचं माझं डोकं दुखायचं थांबायचं नाही. तर ते असं खूप काही वर्ष मी काढली त्याच्यात आणि मी म्हटलं असं कसं चालणार की मी ट्रेकिंग मला खूप आवड आहे ट्रेकिंग, ट्रेक चालू ठेवले, पण ट्रेक चालू ठेवले, पण ते पण आय वॉज एन्ड्युअरिंग.
तर मग फायनली डॉक्टरांकडे गेली आणि त्याचं मला कळलं की हे मायग्रेनमुळे होतं आहे, कारण मग उन्हाचा त्रास होतो, त्यामुळे तुम्ही नीट कवर करायला पाहिजे. तुम्ही बंडाना लावू शकतात, मग कॅप घालू शकतात, कवर करू शकतात पूर्ण आणि जनरली आपली झोप होत नाही, कारण आपण लास्ट मिनिट पॅकिंग करत असतो. त्यामुळे झोप मिळणं खूप इम्पॉर्टंट आहे. झोप किंवा गॅप होते जर 2 जेवणांमध्ये किंवा ब्रेकफास्ट मिस होतो, तर या सगळ्या माझ्या ट्रिगर्स होत्या आणि त्याच्यामुळे मला त्रास व्हायचा. पण आता बेटर आहे आणि मेडिकेशन आणि चालू आहे. त्यामुळे पण या गोष्टी होतात ट्रेकिंगमुळे. ऊन खूप लागल्यामुळे डिहायड्रेशन होतं, त्यामुळे पाणी पिणं, झोप नीट मिळायला पाहिजे आणि थोडंसं खाऊन घ्यायचं, मील्स कॅरी करायचं, काही नट्स हे ते, त्याने फरक पडतो. ओके. ॲक्च्युली दॅट ऑल्सो हेल्प्स की जसं तू म्हणालीस की रेग्युलर इंटरवल्समध्ये पाणी पित राहायला पाहिजे. हो, आणि प्लस फूड आणि त्याचा अनुभव मला आहे. मी म्हणजे काही ठिकाणी असतं की पाणी नाही मिळत. म्हणजे असं मला आठवतं आम्ही रायगडावर तोरणा ते राजगड, रायगड नाही, तोरणा ते राजगड आम्ही गेलेलो त्या रिजवरून. तर तेव्हा आमचं जेव्हा आम्ही त्या रिजवर होतो तेव्हा आमचं पाणी संपलं आणि आम्हाला ॲक्च्युली तिथे एकच घर आहे त्या रिजवर. तर आमचा असा प्लॅन होता की आम्ही त्या घरामध्ये राहायचं, ब्रेक घ्यायचा त्या दिवशी, कारण आम्ही आधी पण तो केलेला तेव्हा तसं केलेलं होतं. पण तेव्हा ते घर अबॅन्डन झालेलं, म्हणजे कोणच राहत नव्हतं. त्यामुळे पाणी आणि आमचं सगळ्यांचं ऑलमोस्ट पाणी संपून गेलेलं. म्हणजे लास्ट एक अर्धी बाटली राहिलेली आणि अजून राजगड पूर्ण चढायचा होता आणि इथे राहणं पॉसिबल नव्हतं. तर आम्ही तरी म्हटलं ऑप्शन नाही आहे, तर आपल्याला राजगड चढावाच लागणार. तर चढता चढता आम्हाला आणि वरती जाऊन फायनली जिथे आम्ही थांबलो राजगडावर ते पोचायला 8 वाजले आणि आम्ही सकाळी ऑलमोस्ट 5 किंवा 6 वाजता चालू केलेलं तोरणाच्या पायथ्याशी. मग तोरणा चढलो, पूर्ण रिच ती क्रॉस केली, परत राजगड चढलो. तर इतके तास तर पाणी आपण जितकं कॅरी करू तरी कमीच असतं. पण वॉटर सोर्स मिळाला मध्ये तर चांगलंच आहे, पण नाही मिळालं तर मग आपल्याला आपलं थोडंसं राशनिंग करून पाणी प्यायला लागतं. आणि प्रत्येकाने हे 2 लिटर मिनिमम तर असायलाच पाहिजे प्रत्येकाकडे. आणि खूप जण असं हे करतात की नाही एकच बॉटल चालेल, तर नाही, 2 लिटर हे आपल्याला आपलं कॅरी करायलाच पाहिजे. करेक्ट.